कवितेचं नाव आहे बदल. फार पूर्वी ना स्वप्नांची मजल ही उद्यापर्यंतच असायची. कारण उद्या जिवंत तर परवाचं स्वप्न एवढी सोपी गोष्ट असायची. आजकाल स्वप्नांची मजल ही दाखवणारा ठरवतो. आम्ही त्याची फक्त खरेदी करतो. कधी हसत तर बरेचदा आसवांची किंमत मोजून एका तरी स्वप्नाची लॉटरी लागेल म्हणून खरेदी मात्र चालूच ठेवतो. फार पूर्वी ना गरजा या माफक होत्या. कारण ब्रह्माची सैर करायला डोंगर, दऱ्या, नद्या आणि रानं यांचा सहवास पुरेसा होता. आजकाल आम्हाला आमच्या गरजाच ठाऊक नाही. घर तुडुंब भरलं आहे पण मन भरत नाही. थांबा हा शब्दच आमच्या कोशात नाही. आयुष्य हे जगायचं की जमवायचं यातलं द्वंद्व काही संपत नाही. फार पूर्वी ना एकत्वाच्या तत्वाने आम्ही निसर्गाकडे बघायचो. फार न शिकता देखील त्या एकत्वाची जाण ठेवायचो. आजकाल खूप शिकून ना आम्ही एकत्वाला खूप छोटं केलो. फक्त मी नि माझं करत ज्या फांदीवर बसलो तीच कापत गेलो. भविष्य उज्ज्वल करण्याच्या घाईत निसर्गालाच मारत गेलो. जवळचं सगळं नष्ट केल्यावर एकत्व शोधायला आता दूरवर जाऊ लागलो. फार पूर्वी ना एकच जग होतं. खरं खोटं असं काहीच नव्हतं. जे आत तेच बाहेर एवढं ते साधं होतं. आजकाल ना खऱ्या जगाच्या सोबतीला एक व्हर्च्युअल जग आलं आहे. त्यात दुसऱ्याचं सुख आमचं दुःख बनलं आहे. आमचा आनंद लाईक्सच्या संख्येवर टिकला आहे. तासन तास त्या जगात घालवून आम्ही न जगताच मरणाकडे चाललोय. फार पूर्वी आणि आजही एक गोष्ट मात्र कायम आहे. फार पूर्वी आणि आजही एक गोष्ट मात्र कायम आहे. शांत मावळायला हातभर जमीन वा थोडीशी लाकडं पुरेशी आहेत. शांत मावळायला हातभर जमीन वा थोडीशी लाकडं पुरेशी आहेत. पूर्वी ते कदाचित कळालेलं होतं. पण आज असा विचार देखील करायला वेळ कुठे आहे. फार पूर्वी.